अहो ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण डाळ कांदा बनवतोय. डाळ कांदा बनवण्यासाठी इथे मी अर्धा कप चणा डाळ घेतली आहे. चणा डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजवून घेतली. 1-2 ते 3 तास भिजवून घ्यायची. त्यानंतर डाळ कांद्यासाठी आपल्याला लागणार आहे भरपूर कांदा. तर 2 कांदे इथे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे लाल तिखट. 1 चमचा लाल तिखट आहे. मीठ चवीपुरतं लागेल. 1 चमचा कांदा लसूण मसाला, घरी बनवलेला मसाला आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अटॅच करते. 7 ते 8 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. ठेचूनही घेऊ शकता. आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं. डाळ कांदा बनवण्यासाठी मी कुकरमध्ये तेल गरम करून ठेवलं आहे. साहित्य सांगताना जिरा, मोहरी आणि लाल मिरची, सुकी मिरची सांगायचं राहिलं होतं, ते पण तुम्ही नमूद करून घ्या. तर सगळ्यात आधी जाईल मोहरी. मस्त फोडणी बसली पाहिजे, खमंग. जिरं, सुक्या लाल मिरच्या, लसूण, आणि कढीपत्ता. थोडासा लसूण आपण परतून घेऊया. लसूण परतून झाला की बारीक चिरलेला कांदा. खूप झटपट रेसिपी होते ही, फार झंझट नाही आहे यामध्ये. छान असा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा पण परतून घेऊया. इथे कांदा मस्तपैकी असा परतून झालेला आहे. तुम्ही बघू शकाल छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता कांदा लसूण मसाला ऐवजी गोडा मसाला, काळा मसाला, वराडी मसाला, मालवणी मसाला, कुठलाही ठेवणीतला मसाला वापरू शकता. मिक्स करून घेऊया. मस्त. आता यामध्ये ही जी डाळ आपण भिजवून घेतली आहे ती पाण्यासकट यामध्ये घालूया. थोडंसं पाणी आणखी घालते. मीठ घालूयात. मिक्स करून घ्यायचं. आता झाकण ठेवायचं आणि मीडियम हीटवर 1 शिट्टी काढून घ्यायची. डाळ आपण भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे खूप शिट्ट्या काढायची अजिबात गरज नाही आहे. चला तर मग इथे 1 शिट्टी पर्यंत ही डाळ मी शिजवून घेतली. वाफ पूर्ण निघालेली आहे. आता आपण चेक करूयात. आहा, जबरदस्त. खूप छान रंग आला आहे आणि टेक्स्चरही बघा परफेक्ट असं आलं आहे. तुम्हाला हवं तर आणखी ही डाळ तुम्ही पातळ करू शकता, कारण चणा डाळ आहे. जसजसं वेळ जाईल तसतसं ती घट्ट व्हायला सुरुवात होते. आता याची कन्सिस्टन्सी चेक करूयात. आता डाळ शिजली आहे का नाही ते चेक करूयात. परफेक्ट, छान अशी मऊसूत शिजली डाळ. जबरदस्त. कधी भाजी बनवायचा कंटाळा आला, घरात भाजी नसेल, ऐन वेळेस काय करायचं, तर तुम्ही हा डाळ कांदा बनवून बघू शकता. भाकरीबरोबर, चपातीबरोबर जबरदस्त लागतं. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉनही क्लिक करायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.